पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे गर्भवतीचा मृत्यू झाल्या प्रकरणामध्ये संतापाची लाट उसळली आहे। या धर्मादाय रुग्णालयामध्ये गरीब रुग्णांना उपचार दिले जातात की नाही हे पाहण्यासाठी धर्मादाय सह आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीनं रुग्णालयाला भेट देऊन अहवाल शासनाला सादर केला आहे। या रुग्णालयाला गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींपेक्षा अधिक निधी वापरलाच नसल्याचा ठपका ठेवण्यात आलेला आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे। दीनानाथ रुग्णालय वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे एका गर्भवतीचा यामध्ये मृत्यू झालेला होता आणि त्यानंतर आता धर्मादाय रुग्णालयामध्ये गरीब रुग्णांना उपचार दिले जातात की नाही याची पाहणी करण्यासाठी धर्मादाय सह आयुक्तांनी समिती स्थापन केलेली होती आणि त्या समितीनं रुग्णालयाला भेट देऊन अहवाल शासनाला सादर केलेला आहे आणि यामध्ये गरिबांसाठीचा 30 कोटींपेक्षा अधिकचा निधी हा वापरलाच गेला नसल्याचा ठपका या अहवालामध्ये ठेवण्यात आलाय, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे।